नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनल आज काय नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज काय नवीनच्या आजच्या भागामध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण MHT-CET रिझल्ट 2020 संबंधात अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. MHT-CET रिझल्ट 2020 संबंधात. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाची बातमी आली. उदय सामंत सरांनी महत्त्वाची घोषणा केली आहे. तर ती म्हणजे अशी की मित्रांनो, MHT-CET रिझल्ट 5 डिसेंबरला जाहीर होणार आहे. उदय सामंत यांची घोषणा. सविस्तर तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. संपूर्ण प्रूफच्या सहाय्याने व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तरच तुमच्या लक्षामध्ये माहिती येईल, अन्यथा माहिती लक्षात येणार नाही आहे. MHT-CET रिझल्ट पब्लिश्ड ऑन 5 डिसेंबर. तर सविस्तर माहिती तुम्हाला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर व्हिडिओवरती नवीन असल्यास व्हिडिओला लवकरात लवकर लाईक करून द्या, कारण की तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून जी बाजूला बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करून ऑलवरती नक्की क्लिक करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळत राहील आणि तुमच्याकडून कोणती अपडेट मिस होणार नाही आहे. आणि जर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन झाला नसाल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, किंवा विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला कमेंट्समध्ये फक्त आज काय नवीन लिहून पाठवायचं आहे. जो विद्यार्थी आपल्याला आज काय नवीन लिहून पाठवेल त्या विद्यार्थ्याला आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला स्वतः जॉईन करून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून त्या विद्यार्थ्याकडून कोणती अपडेट मिस होणार नाही आहे. आता मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालवता आपण सविस्तर माहिती बघूया. आणि जे काही ट्विट केलं आहे तर ते तुम्हाला ट्विटरवर आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा प्रोव्हाइड करून देईन. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले, त्याच्यावरती क्लिक करून जॉईन व्हायला विसरू नका. खूप सारे विद्यार्थी जॉईन झालेले आहे. आता मित्रांनो, काय आहे बातमी, आपण सविस्तर बातमी बघूया. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता स्वतः उदय सामंत सरांनी मित्रांनो ट्विट करून ही माहिती दिली आहे. तुम्ही इथं बघू शकता त्यांचं ऑफिशियल ट्विटर अकाउंट आहे उदय सामंत यांचं. तर मित्रांनो बघा, राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाकडून घेण्यात आलेल्या विविध व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या सर्व प्रवेश परीक्षांचे निकाल दिनांक 5 डिसेंबर, बघा मित्रांनो, दिनांक 5 डिसेंबर CET कक्षाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील. तसेच केंद्रीभूत प्रवेश प्रक्रिया डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून सुरू होईल. तर मित्रांनो, यामध्ये त्यांनी आणखी महत्त्वाची सूचना दिली आहे की केंद्रीभूत प्रवेश प्रक्रिया डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून सुरू होणार आहे. आता मित्रांनो, तुम्ही जर बघितले असेल तर मित्रांनो, व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या सर्व प्रवेश परीक्षांचे निकाल हे दिनांक 5 डिसेंबर 2020 रोजी जाहीर करण्यात येणारे CET कक्षेच्या अधिकृत संकेतस्थळावर, म्हणजे ऑफिशियल वेबसाईटवरती. तर ही खूप महत्त्वाची बातमी त्यांनी दिली आहे. तुम्ही इथं बघू शकता उदय सामंत यांचं स्वतःचं ऑफिशियल अकाउंट आहे. तर मित्रांनो बघा, तुम्ही इतर बघितलं असेल, द रिझल्ट ऑफ ऑल द एंट्रन्स एक्झामिनेशन फॉर व्हेरियस व्हेकेशनल कोर्सेस कंडक्टेड बाय द स्टेट कॉमन एंट्रन्स एक्झामिनेशन सेल विल बी पब्लिश on the official website of the CET cell on 5th December. Also, the centralized admission process स्टार्ट फ्रॉम द फर्स्ट वीक ऑफ डिसेंबर. तर मित्रांनो बघा, खूप महत्त्वाची बातमी त्यांनी दिली आहे. आणि यामध्ये सांगण्यात आलं आहे की डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये केंद्रीभूत प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे. तर खूप महत्त्वाची बातमी होती की 5 डिसेंबरला तुमचा CETचा निकाल हा जाहीर होईल. आता मित्रांनो, तुम्ही म्हणाल की सर, मग ही CETचा निकाल कोणकोणता लागणार आहे. तर मित्रांनो, खूप महत्त्वाचं ट्विस्ट असं दिलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर बघितलं असेल तर हा CETचा निकाल कोणासाठी आहे? मग यामध्ये मित्रांनो, जे 12वीच्या नंतर CET परीक्षा असते मित्रांनो, ती म्हणजे अशी की डी फार्मसाठी तुमचं CETचा रिझल्ट आहे का, 5 तारखेला लागणार आहे का? नंतर जर बघितलं असेल तुम्ही, तर ते म्हणजे असं की BSc ॲग्रीसाठी हा रिझल्ट आहे का? नंतर मित्रांनो, इंजिनिअरिंगसाठी असे खूप सारे तुमचे प्रश्न असतात. तर मित्रांनो, हा रिझल्ट कशासाठी लागणार आहे? तर 5 डिसेंबरला कोणत्या CETसाठी रिझल्ट लागणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, 5 डिसेंबरला हा जो रिझल्ट आहे, तर हा जो रिझल्ट मित्रांनो यांनी तर उदय सामंत सरांनी क्लिअर केलं नाही. पण जर तुम्ही बघितलं असेल तर जवळ मित्रांनो, तुम्ही जर माहिती बघितली असेल तर जवळ मित्रांनो, हा जो रिझल्ट आहे तर हा रिझल्ट मित्रांनो, आता ते तुम्ही जर बघितलं असेल तर पदवीधरांसाठी किंवा जे काही तुम्हाला ॲडमिशन असतात ग्रॅज्युएशनसाठी, तर त्यांच्यासाठी जी सीट लागत असते त्यांच्यासाठी हा रिझल्ट असेल. आणि नंतर लॉ इयर सेकंड इयर, नंतर लॉ 5 इयरसाठी जो काही रिझल्ट असतो तो रिझल्ट मित्रांनो हा 5 डिसेंबर लागणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी 12वीच्या नंतर CET दिली असते BSc ॲग्रीसाठी, मग तुम्ही बघितलं असेल तर डी फार्मसीसाठी, तर तो CETचा रिझल्ट मित्रांनो तुम्हाला सर्वांना माहिती असेल की त्या तारखेला तो रिझल्ट लागणार आहे. तर ती तारीख सुद्धा तुम्हाला माहिती असेल की 28 तारखेच्या आत त्यांनी सांगितलेलं होतं की रिझल्ट लागणार आहे. आता मित्रांनो, मी तुम्हाला त्याबाबतीत सुद्धा सविस्तर माहिती सांगणारच एका व्हिडिओमध्ये, म्हणून तुम्ही कमेंट्स नक्की करा की त्याबाबतीत तुम्हाला व्हिडिओ हवा आहे की नाही हवा. 28 तारखेला रिझल्ट लागणार की नाही लागणार, सविस्तर तुम्हाला बातमी मी सांगणार आहे. 12वीच्या नंतरचा जो CETचा रिझल्ट असतो तर तो रिझल्ट मित्रांनो 5 डिसेंबरला लागणार नाही, असं तरी यामध्ये नमूद केलेलं नाही आहे. पण मित्रांनो, 5 डिसेंबर तो रिझल्ट लागणार नाही आहे. कारण की मित्रांनो, हा रिझल्ट मित्रांनो तुम्ही जर बघितलं असेल तर लॉसाठी जे काही विद्यार्थी लॉमध्ये असतात त्यांच्यासाठी हा रिझल्ट असणार
होणार आहे. तर खूप महत्त्वाची बातमी आहे, अतिशय आनंदाची बातमी आहे. आता मित्रांनो, ह्या बाबतीत संपूर्ण माहिती आपण ज्यावेळेस सी-ई-टी सेलशी ज्यावेळेस कॉन्टॅक्ट करू, तर त्या बाबतीत सविस्तर माहितीसुद्धा आपण घेणार आहे आणि सविस्तर बातमीच्या आधारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला जे काही येणारे व्हिडिओ असतील सी-ई-टीचे रिझल्ट संबंधात संपूर्ण तुम्हाला अपडेट मिळत राहील. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सांगितलं आहे, जर व्हिडिओ आवडला असेल तर लवकरात लवकर लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कारण की तुम्हाला ह्या चॅनलवरती जेन्युइन आणि पुराव्यासहित संपूर्ण माहिती दिली जाते. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबलं नसेल तर लवकरात लवकर बेल आयकॉनसुद्धा दाबा. आणि टेलिग्राम चॅनलला जर तुम्ही अजूनही जॉइन झाला नसाल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉइन होऊ शकता. तिथं मी तुम्हाला संपूर्ण जे काही पुरावा असते ते प्रोव्हाईड करत असतो. आणि मित्रांनो, खूप सारे विद्यार्थी जॉइन झाले, डिस्क्रिप्शनमध्ये लिंकला क्लिक करून जॉइन व्हायला विसरू नका. आणखी तुमच्यासाठी एक सूचना अशी आहे, ती म्हणजे तर विद्यार्थी मित्रांनो, किंवा तुम्हाला कमेंट्समध्ये फक्त आज काय नवीन लिहून पाठवायचं आहे, जेणेकरून मी तुम्हाला स्वतः जॉइन करून घेणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.